नमस्कार. मी पूर्णिमा गावडे मोरजकर. प्रेरणा क्रिएशन्स माझी कविता आयोजित मराठी भाषा दिन आणि कविवर्य कुसुमाग्रज यांच्या जयंतीचे औचित्य साधून जाऊ कवितेच्या गावा भव्य ऑनलाईन काव्य संमेलनाचे आयोजन केलेले आहे. या संमेलनामध्ये मी माझी मालवणी कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे आठवणीतली सकाळ. फटफटला नुकतासा की पाखरात चुळबुळाक लागायची. फटफटला नुकतासा की पाखरात चुळबुळाक लागायची. आवाज जागो करू कोंबड्यांची घाय चालायची. लांब खैतरी कुवाकीन मगे कवकवाक लागायची. कुवाकीन कुवाकीन हा एक पक्षी आहे, रानातला पक्षी आहे. जसे कोंबड्या सकाळ झाल्यावर आरवतात तसे हा पक्षी सकाळी ओरडतो. लांब खैतरी कुवाकीन मगे कवकवाक लागायची. गावातल्या दिवसाची सुरुवात तेव्हा अशीच व्हायची. दमलेली कोपऱ्यातली वाढवण परत कामाक लागायची. दमलेली कोपऱ्यातली वाढवण परत कामाक लागायची. पुढल्या दारसून पाटल्या दारा जाय थैसर वाकायची. वाढवण म्हणजे झाडू. मालवणीमध्ये झाडूला वाढवण असं म्हणतात. तिच्या हिराची खरखर तासभर कानावर पडायची. तिच्या हिराची खरखर तासभर कानावर पडायची. गावातल्या दिवसाची सुरुवात तेव्हा अशीच व्हायची. दाया गुडदायत वासरा जीव मुठीत घेऊन धावायची. दाया गुडदायत वासरा जीव मुठीत घेऊन धावायची. आवशीच्या कुशीक हिसको देत अधाशासारखी लुचायची. गळ्यातली बारकी घंटी वाडोभर किणकिणायची. तेव्हा गळ्यातली बारकी घंटी वाडोभर किणकिणायची. गावातल्या दिवसाची सुरुवात तेव्हा अशीच व्हायची. चुलीत सुक्या शिरपुटांची आग रमरमाक लागायची. सकाळ झाली की चुलीमध्ये आग केली जायची. तेव्हा शिरपुटं म्हणजे छोटी छोटी जी लाकडं असतात जी पटकन पेटतात, त्याचं वर्णन इथे केलेलं आहे. चुलीत सुक्या शिरपुटांची आग रमरमाक लागायची. फुट्या जायचो वास, फुटे चहा म्हणजे कोरा चहा, फुट्या जायचो वास आणि भाकरी घरभर परमळायची. कौलावरची मांजरा वासा घडेतडे घुटमळायची. कौलावरची मांजरा वासा घडेतडे घुटमळायची. गावातल्या दिवसाची सुरुवात तेव्हा अशीच व्हायची. उजवाडल्याबरोबर घागर पाण्याची न्हाव धूक चालायची. उजवाडल्याबरोबर घागर पाण्याची न्हाव धूक चालायची. चुंबळ राजू सोबती घेऊन बावडे फिराक सुटायची. इथे गावामध्ये सकाळी उठल्याबरोबर कैरवारा झाल्यानंतर गावातल्या बायका विहिरीवर पाणी भरायला जायच्या. आता प्रत्येकाच्या घरी स्वतःच्या विहिरी, नळ योजनेचं पाणी आलेलं आहे, पण पूर्वी सगळ्या गावातल्या सगळ्या बायका विहिरीवर जमायच्या. त्याचं वर्णन मी केलेलं आहे. उजवाडल्याबरोबर घागर पाण्याची न्हाव धूक चालायची. चुंबळ राजू सोबती घेऊन बावडे फिराक सुटायची. आळसावलेल्या रहाटाची मगे किरकिरणी वाजत राहायची. तो जो रहाट असतो तो सुरुवातीला जेव्हा पाणी भरायला बायका जातात तेव्हा तो सुकलेला असतो. रात्रभर पाणी कोणी काढलेलं नसतं, त्यामुळे सुकलेला असतो. तेव्हा सुरुवातीच्या वेळी जोपर्यंत त्याला पाणी मारत नाही तोपर्यंत तो त्याच्या आवाजामध्ये असा जो उग्रपणा असतो त्याचं वर्णन इथे केलंय मी. आळसावलेल्या रहाटाची मगे किरकिरणी वाजत रवायची. गावातल्या दिवसाची सुरुवात तेव्हा अशीच व्हायची. तेव्हाची गावची सकाळ आता शहरात राहून आपण किती अनुभवतोय, मिस करतोय, ते मी पुढच्या कडव्यामध्ये लिहिलेलं आहे. आता शहरात येऊन जुन्या दिवसाची गंमत डोळ्यात पाणी येसर उगाळत बसायची. आता शहरात येऊन जुन्या दिवसांची गंमत डोळ्यात पाणी येसर उगाळत बसायची. घड्याळाच्या काट्यावांगडा पळणारी यंत्रा अख्खो दिवस बघायची. माणसांच्या तुडुंब गर्दीत हरवलेली खरी माणसा कधीतरी शांत रवान अनुभवायची. माणसांच्या तुडुंब गर्दीत हरवलेली खरी माणसा कधीतरी शांत रवान अनुभवायची. आणि आठवणीतली ती सकाळ अशीच फुरसत मिळत तशी आठवायची. आणि आठवणीतली ती सकाळ अशीच फुरसत मिळत तशी आठवायची. प्रेरणा क्रिएशन्स माझी कविता चे मुख्य श्री प्रणय राऊत यांनी मला या संमेलनाच्या निमित्ताने एक कविता सादर करण्याची संधी दिली. त्यांचे मी मनापासून आभार मानू इच्छिते आणि माझी कविता सादर झाली त्याबद्दल
मी त्यांचे मनापासून धन्यवाद मानू इच्छिते. धन्यवाद.